फोंडेंचे राजीव गांधी कला मंदिरा अंतर्गत दादल्यां खातीर, बायलां खातीर आनी ल्हान भुरग्यां खातीर अखिल गोंय घुमट आरती सर्तीचें आयोजन केलां। 14वी दादल्यांची अखिल गोंय घुमट आरती सर्त 13 ते 16 सप्टेंबर ह्या दिसांनी जातली। तशेंच तिसरी बायलांची अखिल गोंय घुमट आरती सर्त 17 सप्टेंबराक जातली, जाल्यार ल्हान भुरग्यांची सर्त 18 सप्टेंबराक जातली। सर्तेची प्रवेशिका 14 ऑगस्टाच्यान राजीव गांधी कला मंदिरांत उपलब्ध आसतली। सांखळे, मडगांव, वास्को, कुडचड्या कला आनी संस्कृती संचालनालय पणजे हांगा प्रवेशिका उपलब्ध आसतल्यो, अशी माहिती राजीव गांधी कला मंदिराचे वांगडी सचिव गिरीश सावंतान दिली। साधारण आमचो जो फंक्शन आसतले तेच्यो कांय थळावीक जे मुद्दे जे सगळे लोकां मेरेन कळोवपाक जाय आमकां, ते कांय अशे आसात जे हांव आतां तुमकां सांगतलो। ही आता पहिली खेपेर ही आपली जी आहे ती 14वी अखिल गोवा घुमट आरती स्पर्धा आहे। ती पुरुष गटाची प्राथमिक फेरी जी आहे ती दिनांक 13 ते 16 सप्टेंबर 2022 या कालावधीत घेतली जाणार आहे। तसेच या स्पर्धेची जी अंतिम फेरी आहे म्हणजे पुरुष फेरीतली ती 20 सप्टेंबर 2022 रोजी होईल। तसेच तिसरी महिला अखिल गोवा घुमट आरती स्पर्धा थेट 17 सप्टेंबर 2022 रोजी आयोजित केली जाणार आहे। या वर्षापासून पहिल्यांदाच बाल कलाकारांच्या गटांना या स्पर्धेत सहभागी करून घेतले जाणार आहेत। तर पहिली अखिल गोवा बाल घुमट आरती स्पर्धा दिनांक 18 सप्टेंबर 2022 रोजी आयोजित केली जाणार आहे। बाल गटात आम्ही वयवर्षे 15 पर्यंत कोणताही कलाकार स्पर्धेत भाग घेऊ शकतो। म्हणजे आपण जी निमणी जी डेट ठेवली आहे 26 ऑगस्ट 2007 याच्या नंतर जन्मलेली मुले याच्यामध्ये भाग घेऊ शकतात। हे जे मुलांचे गट आहेत त्यामध्ये मुले किंवा मुली याचे मिश्र गट पण ते करून सहभागी होऊ शकतात। तर प्रवेशार्थ सादर करताना प्रत्येक कलाकाराचा वयाचा दाखला किंवा आधार कार्डची प्रत अर्जाबरोबर त्यांच्यानी इथे सुपूर्द करावी। प्रवेशिका 14 ऑगस्ट 2022 म्हणजे उद्यापासून राजीव गांधी कला मंदिर म्हणजे इथेच सर्व जागा तुम्हाला भेटणार। तसेच रवींद्र भवन मडगाव, रवींद्र भवन वास्को, रवींद्र भवन कुडचडे, रवींद्र भवन साखळी आणि कला व संस्कृती संचालनालय पणजी येथे रोजी 17 ऑगस्ट पासून उपलब्ध असतील। अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख 26 ऑगस्ट 2022 पर्यंत असून ₹150 शुल्क भरल्यावर अर्ज स्वीकारले जातील। स्पर्धकांना जास्तीत जास्त 20 मिनिटाचा कालावधी सादरीकरणासाठी दिला जाणार आहे।